नाचतात घ्या नाचतात बाबू मित्रांनो 5 पायऱ्या आम्ही चढलो. आता पायऱ्या एकविरा आईची पायरी चढायची सुरुवात करतो. सगळी दमल्या तिथं माणसा मागे नुसती थंडा बिंडा प्यातात. आम्ही एकदम पुढे पुढे चालले होता. हे पण आमचे आहेत माणसा मागे. काय रे दमले का? अर्ध्या पायऱ्या चढताना दमले तुम्ही. आणि मित्रांनो ऊन असल्यामुळे चढायला आम्हाला जमत नाही. आम्ही आता वरती पोहोचलोय आईच्या मंदिराजवळ. एकदम गर्दी आहे इथे. थांबा येऊ दे त्याला. काय वरती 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 धर त्याला धर. धर धर. तिकडं नाही इकडं. इथे इथे इकडं तिकडं काय तिकडं इकडं काय पाहिजे खाना पाहिजे. आणि वटी घेतली का? वटी अरे जरा हार हे वटी घे जरा. अरे किती मोठा हार परशा जरे परशा.